बापरे, उद्या सोलापुरात पावसाची शक्यता। जाणून घ्या अधिक माहिती। राज्यात फेब्रुवारी महिना सर्वात हॉट ठरला होता। 1901 नंतर आतापर्यंतचा सर्वात उष्ण फेब्रुवारी महिना राहिला होता। फेब्रुवारी महिन्यातील सरासरी तापमान 29.5 अंश सेल्सिअस वर गेले होते। 1901 नंतर हे सर्वाधिक सरासरी तापमान होते। यामुळे यंदा मार्च मध्ये ही तापमानाचा नवा विक्रम होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जात होता। परंतु राज्यातील वातावरण बदलले आहे। अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण तयार झाले आहे। तसेच आजपासून दिनांक 4 ते 8 मार्च दरम्यान राज्यात पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे। पुणे, सोलापूर, नाशिक, नगर, जळगाव, औरंगाबाद, नंदुरबार, धुळे आणि जालन्यात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे। मुंबई हवामान विभागाने यंदा 4 ते 7 मार्च साठी हा इशारा दिला आहे। त्यानुसार 4 ते 8 मार्च दरम्यान महाराष्ट्राच्या काही भागात काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे। राज्यात पाऊस पडणार आहे, ढगाळ वातावरण आहे। सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, सांगोला या तालुक्यातील पावसाचा अंदाज आहे। त्यामुळे शेतकऱ्यांनी काढणी झाली की लागलीच पिकांची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करणे गरजेचे आहे। शेतीमालाची सुरक्षा ही महत्त्वाची आहे। शिवाय या वातावरणामुळे शेतातील पिकांवर रोगराई पसरण्याचा धोका आहे। शेतातील काढणी आणि लागलीच मळणी कामे उरकून घेण्याचा सल्ला कृषी तज्ज्ञांकडून देण्यात आला आहे। ब्युरो रिपोर्ट, जम जम न्यूज इंडिया।